जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्र राज्य सरकार व शिक्षण विभाग कोट्यवधी रुपयांचा निधी जिल्हा परिषदेच्या शाळांवरती खर्च करत आहेत. मात्र जिल्हा परिषदेतील शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालल्यानं ह्या शाळा नष्ट होतात की काय अशी भीती आता निर्माण झालेली आहे. मी सध्या हिंगोली शहरातील जिल्हा परिषदेच्या कन्या प्रशालेमध्ये आहे आणि आपण जर पाहिलं तर या शाळेतील वर्ग क्रमांक 8 या ठिकाणी आहे आणि आपण जर या वर्गामध्ये दाखल गेलो झालं तर विद्यार्थी नेमके या वर्गामध्ये किती शिक्षण घेतात याची संख्या आपण जर पाहिली तर आपल्याला देखील जिल्हा परिषदेच्या शाळेविषयी चिंता लागलेली असेल. कारण मागच्या 5 वर्षामध्ये 300 ते 400 विद्यार्थी संख्या असलेली ही शाळा होती. विशेष म्हणजे या शाळेचं जे शिक्षण आहे ते अतिशय गुणवत्तापूर्वक होतं. मात्र आत्ताची परिस्थिती जर पाहिली तर या शाळेमध्ये बोटावरती मोजण्या इतके विद्यार्थी या शाळेमध्ये आहेत. मी स्वतः कॅमेरामॅनला विनंती करेल की या शाळेमध्ये एकूण आत्ता विद्यार्थी संख्या किती आहेत ते मी आपल्याला मोजून दाखवतो. आपण जर पाहिलं तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 केवळ 9 विद्यार्थिनी या शाळेमध्ये उपस्थित आहेत. या शाळेची नेमकी अवस्था अशी का झाली याचे कारण शोधली असता शाळेमध्ये जे शिक्षण आहे ते गुणवत्तापूर्वक मिळत नसल्याचा पालकांचा आरोप आहे. मात्र या ठिकाणी एकूण शिक्षकांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक आहेत. सर, वाईट वाटतं का नाही सर या शाळेतली अवस्था बघून? हो, एकंदरीत पाहता थोडस चिंतेचा विषय आहे परिस्थिती विचार करता. का घडते असं? मागच्या 5 वर्षापूर्वी या शाळेमध्ये विद्यार्थिनी किती होत्या आणि आज तारखेला किती आहे? साधारणतः 4-5 वर्षापूर्वी 300-350 विद्यार्थी होते विद्यार्थिनी, पण तो आता वेगवेगळ्या कारणामुळे जसं की नवीन इंग्लिश शाळा सुरू होणं किंवा अन्य काही कारणं असतील त्याच्यामुळे येण्यासाठी काही अडचणी असतील त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या थोडीशी कमी झालेली आहे. शाळेमध्ये एकूण या विद्यार्थिनींना शिकवण्यासाठी शिक्षक किती आहेत, शिक्षकेतर कर्मचारी किती आहेत? आमच्याकडे सध्या 5वी ते 10वीच्या वर्गासाठी एकूण 5 शिक्षक आहेत आणि 5 शिक्षकेतर कर्मचारी आहेत. बरं, एकूण संख्या किती आहे याची? विद्यार्थी एकूण विद्यार्थिनीची संख्या 94 आहे. आज शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी एकूण 10 आहे. बरं, सकाळी किती वाजता ही शाळा भरते आणि संध्याकाळी किती वाजता सुटते? सकाळी 9:30 भरते आणि 4 सुटते. आपल्यासोबत इथे शिकवण्यासाठी हे शिक्षक आहेत, पुस्तक हातामध्ये आहेत, नागरिक शास्त्र, भारताची सनद हा धडा आता शिकवत होते. 9 विद्यार्थिनी आणि तुम्ही शिकवत आहेत, वाईट नाही वाटत? वाईट वाटते सर, कारण यापूर्वी शाळेमध्ये भरपूर विद्यार्थी संख्या होती आणि आता संख्या खूप कमी झालेली आहे. पण या शाळेमध्ये आपण जर पाहिलं तर CCTV पासनं आरोग्याच्या सोयीसुविधा आणि विद्यार्थ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाणी अशा सर्व उपाययोजना आहेत. थोडक्यामध्ये आपण जर पाहिलं तर मूलभूत आणि भौतिक सुविधा सगळ्या आहेत, तरी पण विद्यार्थ्यांनी शाळेमधनं प्रवेश का काढावा? सर्व पालकांचा ओढा इंग्रजी शाळेकडे आहे. सर्व पालकांना वाटतं की आपला विद्यार्थी इंग्लिश स्कूलमध्ये शिकावा, याच्यामुळं बऱ्याच पालकांचा ओढा तिकडं असल्यामुळे इकडं मराठी शाळेकडे विद्यार्थी येत नाही. बरं, पूर्वी तुमच्या वर्गामध्ये विद्यार्थी संख्या किती होती आणि आत्ता या क्षणी किती आहे? पूर्वी म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये किती संख्या होती, गेल्या वर्षी किती होती आणि आत्ता या क्षणी किती आहे? आता दरवर्षी वर्ग म्हणजे हाच माझ्याकडे वर्ग नसतो. आता मागच्या वर्षी आत्ता तुमच्याकडे कोणता वर्ग आहे आणि किती विद्यार्थी संख्या आहे, उपस्थित किती आहे, हजेरी पटावर किती आहे? आता या वर्षी माझ्याकडे 8वा वर्ग आणि या वर्षी एकूण विद्यार्थी संख्या 8वीला 17 आहेत. 17 पैकी 9 उपस्थित आहेत आणि 8 मुली ॲब्सेंट आहेत. नक्कीच या शिक्षकाने ही अवस्था सांगितलेली आहे. आपण जर पाहिलं तर शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळेच्या वर्गातील वर्ग शिक्षक यांना देखील आता वाईट वाटलेलं आहे आणि हे सगळे विद्यार्थी आपण जर पाहिलं तर वर्ग 8वा आहे, मात्र या 8व्या वर्गामध्ये केवळ विद्यार्थी संख्या ही बोटावरती मोजण्या इतकी आहे. खरं तर शासन जिल्हा परिषदेच्या शाळांवरती करोडो रुपयांचा खर्च करत आहे, लाखो रुपये पगार
देऊन शिक्षक या ठिकाणी नेमत आहेत, मात्र दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या नष्ट होताना आपल्याला डोळ्याच्या पुढे पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यावं ही जबाबदारी जितकी शिक्षण विभागाची शिक्षकाची आहे तितकीच त्या विद्यार्थ्याच्या पाल्याची देखील आहे. संदीप नागरे, साम टीव्ही न्यूज, हिंगोली. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.